ढग दाटून आले होते. काय झालं गैवरायला? मी विचारलं. काही नाही, अशी नकारार्थी मान हल्ली फक्त. मी आभाळाकडे बघत राहिलो. ते न बोलता काहीतरी सांगत राहिलं. मला ते कळत राहिलं. बोलून झाल्यावर मग मोकळेपणानं बरसले ते ढग. मुसळधार पाऊस पडला. मीडिया कधी म्हणतो मान्सून लवकर आला, कधी म्हणतो वळीव आहे. ढगांना त्याचं काही घेणं देणं नसतं. आणि ही टिपिकल पावसाळी कविता नाही आहे बरं का. त्या अनामिक ढगांना बोलता येत नव्हतं, त्यांचा कंठ दाटून आला होता, हे तुम्हाला सांगतोय फक्त. आभाळ काय बोललं तेही सांगेन कधीतरी, शब्द सापडले की. वैभव कुलकर्णी.